नमस्कार, मी आहे प्रतीक महाजन. नमस्कार, मी आहे आर्यन बेरेकर आणि तुम्ही बघत आहात पॉलिवेअर. नो युअर कॉर्पोरेटर, ओळख आपल्या नगरसेवकाची. हा पॉलिवेअरचा पहिला प्रोजेक्ट आहे आणि याबाबतीत आपण बाणे बालेवाडीचे जे नगरसेवक आहे माननीय अमोल बालवडकर यांची मुलाखत घ्यायला आलो आहोत. नमस्कार सर. नमस्कार. तर तुम्ही बालेवाडी गावातच लहानचे मोठे झालात. तुम्ही मॉडर्न हायस्कूलमध्ये शिकलात. तर आम्हाला असं कळलं की तुम्ही लहानपणापासून तुम्हाला म्हणजे बिझनेसमध्ये आवड होती. तर ती निर्माण तुमच्या म्हणजे मनात कशी झाली? एक शेतकरी कुटुंबात शेती करत असताना वडील नोकरीमध्ये होते, तेव्हा शेती आणि नोकरी या दोन्हीचा अनुभव मला घरामध्ये होता. आणि जर तुम्हाला अजून काही प्रगती करायची असेल तर व्यवसायाशिवाय तुम्हाला पर्याय नाही. त्यामुळे हाती कुठला तरी तुम्ही एक व्यवसाय छोटा असो किंवा मोठा असो, पण व्यवसायामुळे तुम्हाला दैनंदिन तुमचा पैशाची तुमच्याकडं पूर्तता होते आणि निश्चितच तुम्ही व्यवसायामध्ये अजून जास्त गतीने शेती आणि नोकरीपेक्षा जास्त गतीने प्रगती करू शकता. जर तुम्ही राजनीतीमध्ये नसते आणि तुम्ही व्यापारी पण नसते तर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कोणत्या क्षेत्रात असले असते? प्रश्न खूप इंटरेस्टिंग आहे तुमचा. तसं जर मी व्यवसायामध्ये नसतो आणि राजकारणामध्ये सुद्धा नसतो तर मी नोकरीमध्ये सुद्धा निश्चित नसतो. मी एक चांगल्या प्रकारची शेतीमध्ये मी प्रगत शेती ज्याला व्यवसाय करून दिला असतं, त्या शेतीला सुद्धा जर मोठ्या प्रमाणात केलं तर तो व्यवसाय होऊ शकतो आणि होतो पण. जर तुम्ही फेब्रुवारी महिन्यात नगरसेवक म्हणून निवडून आलात तर तुम्ही म्हणजे व्यवसायातच होता, तर तुम्हाला म्हणजे व्यवसायापासून राजकारणात जाण्याची प्रेरणा कुठून मिळाली? तसं आमच्या घरामध्ये सुद्धा राजकीय वारसा होता. पूर्वी ग्रामपंचायत मध्ये असताना नगरपालिकेमध्ये सुद्धा आमच्या घराचा इथून मागच्या राजकारणामध्ये सिंहाचा वाटा होता, पण हातामध्ये यश आलं नव्हतं. मागच्या पिढीला काही गोष्टी जमल्या नव्हत्या आणि अशी परिस्थिती असताना माझं शिक्षण चालू होतं. शिक्षणामधनं मी शिक्षण अर्धवट सोडलं. शिक्षण अर्धवट का सोडलं तर मला व्यवसायामध्ये जास्त प्रगती करायची जास्त लवकर घाई झाली की घरातले म्हणायचे की थांब पहिलं ग्रॅज्युएशन कर. नाही मला असं वाटायचं की काय 2-3 वर्ष वाया जातील, एवढी मला घाई झाली होती. त्यानंतर व्यवसाय चालू करत असताना मला असं कुठंतरी जाणवलं की आपल्याला सुद्धा शेवटी जुना इतिहास आणि जुनं राजकारण या सगळ्या गोष्टी करत असताना वाटलंय कुठंतरी एक लोकांच्या अडचणी. व्यवसायामधनं मी सामाजिक क्षेत्रात उतरलो. पहिली गोष्ट सामाजिक क्षेत्रात उतरल्यामुळे लोक माझ्याजवळ यायला लागली, मी लोकांजवळ जायला लागलो. भागातल्या समस्या, प्रश्न, लोकांच्या अडचणी मला समजू लागल्या. आणि तुम्ही एक व्यावसायिक असताना तुम्ही लोकांच्या अडचणी सोडवू शकत नाही किंवा लवकर सोडू शकत नाही. जेवढा एखादा राजकीय तुमच्या हातामध्ये जर कुठली पॉवर असेल, जर तुम्ही एखाद्या कुठल्या पदावरती असाल तर तुम्ही लोकांची सेवा अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकता. मग मी विचार केलं की ठीक आहे, काय हरकत नाही, आपण व्यवसाय करतोच आहे, समाजकार्य आहेच, तर आपण एका चांगल्या पदावरती गेल्या लोकांची अजून चांगल्या पद्धतीने आपण सेवा करून व्यवसाय सुद्धा आपण दोन्ही कामं आपण करू शकतो. यातनं मग मला विचार आला की आता आपण सुद्धा राजकीय क्षेत्रामध्ये आणि लोकांचा रिस्पॉन्स म्हणून ऍक्च्युली मी लोकांच्या पाठिंब्यामुळे इथपर्यंत आलो. म्हणजे मी कुठल्या गोष्टी राजकीय तर असं ठरवून होत नाही की मला पाहिजे, लोकांचा सपोर्ट कार्य खूप महत्वाचा असतो. त्यामुळे मला मित्रपरिवारांची साथ होती. लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी राजकारणात. तर तुम्हाला म्हणजे काय वाटतं की जी युवक पिढी आहे त्याची राजकीय क्षेत्रात काय भूमिका व्हायला पाहिजे? युवक पिढी आजकालची म्हणजे काळ बदलतो तसे युवकांचे विचार सुद्धा बदलत असतात. युवकांच्या समोर आदर्श पाहिजे आणि ते चांगले आदर्श पाहिजे. पहिली गोष्ट, युवकांना आज वाचनाची गरज आहे. जे राजकीय दृष्ट्या बरेच युवक फक्त काय करतात की गणपती मंडळ असेल किंवा शिवजयंती असेल किंवा असे कार्यक्रमामधनं कुठला तरी युवक घडत असतो. तुम्ही इथून पूर्वीचे नेते पाहिले तर कुठल्या तरी गणेश मंडळातलेच कार्यकर्ते होते कोणी ना कोणी. ते पुढं त्याला तो कुठल्या तरी पक्षाचा शाखाध्यक्ष होतो, कुठल्या तरी वार्डाचा पक्षाचा अध्यक्ष. तिथनच खऱ्या अर्थाने एक कार्यकर्त्याची ओळख तयार होत असते. पण ही ओळख तयार होत असताना त्याने त्याच्या पुढे एक लांबचा पल्ला ठेवला पाहिजे. फक्त तात्पुरतं फक्त फेमस होण्यासाठी म्हणजे मानसिकता कशी पाहिजे, मला फक्त फेम नाही पाहिजे,
तुमच्या डोक्यामध्ये खऱ्या अर्थाने म्हणजे तुमचा राजकीय प्रवास, राजकीय विचार हे बांबूगत नसला पाहिजे पोकळ, बाहेरनं फक्त असतो ना आतनं पोकळ असतो. तुमची राजकीय महत्वाकांक्षा ही एखाद्या सागाच्या झाडागत पाहिजे, बाहेरनं पण आतमधनं पण तेवढीच मजबूत. तेव्हा ते आणि त्या पद्धतीने राजकारणात युवकांनी उतरावं. घरातला पैसा, घरातला वेळ, घरातल्यांचा त्याच्यामध्ये वाया घालू नये. आणि राजकारण म्हणजे व्यवसाय नाहीये. हे काय बऱ्याच जणांचा दृष्टिकोन तोच असतो की किंवा फक्त व्हायचंय माहित असतं, मला आमदार व्हायचंय. म्हणजे मला शाळेमध्ये प्रश्न कोणाला विचारायचे तेव्हा कोण म्हणायचं मला आमदार व्हायचंय, कोण म्हणायचं मला खासदार व्हायचे, कोण म्हणायचं मला सीएम व्हायचे. असं या गोष्टी ठरवून होत नसतात. तुम्ही त्या प्रवाहात आल्यावर तो प्रवाह तुम्ही त्या प्रवाहामध्ये कशा पद्धतीने स्विम करताय त्यावरतीच तो प्रवाह तुम्हाला त्या ठिकाणी नेत असतो. म्हणजे आता सरासरी काढली तर लोकसभेत जे खासदार आहेत त्यांचं 54 हे वय असतं आणि पहिले 46 होतं. तर म्हणजे उलट जास्ती वय वाढत चाललं. तुम्हाला सांगतो राजकारणात दहीहंडी तुम्ही पाहिले असेल तरी दहीहंडी मध्ये कसे असतात, थर असतात, खालनं वरती वरती वरती. आता मी समजा मी आज नगरसेवक आहे, मी आज माझ्या वयाचे 31 वर्षी मी आज नगरसेवक झालो. खूप संघर्ष केल्यानंतर मी आता पहिल्या स्टेजला पोहोचलो. ह्याच्यानंतरच्या पुढच्या स्टेप आहेत नगरसेवक नंतर आमदार असेल, आमदार नंतर मंत्री असेल किंवा खासदार असतील, राजकीय कॅटेगरी वरती वाढ झाली. ह्याच्यावरती तेवढा संघर्ष वाढतो, कॉम्पिटिशन्स वाढतात. पहिले एस्टॅब्लिश पुढरे असतात, पक्ष असतो, संघटना असते. त्यामुळं हे असं कुठल्या कंपनीतल्या जॉबगत नसतं की बाबा पहिल्यांचा राजीनामा घ्या, नवीन लोकांना हे करा. त्यामुळं नॅचरली ही गोष्ट होती की त्याच्यामध्ये म्हणजे मी एखाद्या स्टेज पर्यंत जायला माझ्या अजून 20 वर्ष जातील किंवा 30 वर्ष जातील, तेव्हा माझं वय काय असणार. त्यावेळेस मी युवक राहत नाही. तुम्ही तुमच्या संघर्ष यात्रा तुम्ही बालेवाडी बाणेरमध्ये सुरू केली होती, तर तुम्हाला तो रिस्पॉन्स काय मिळाला त्याच्यावर? म्हणजे लोकांनी खरंच रिस्पॉन्स केला का? नगरपालिकेने म्हणजे त्याच्याबद्दल कसं भूमिका घेतली होती? संघर्ष यात्रेचा विचार माझ्या मनात का आला, कारण इथली प्रत्येक ठिकाणची राजकीय परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती वेगळी असते. तशी मी विचार केला तर आपल्याला इथं लोकांचे प्रश्न सोडवायचे आणि राजकारणात सुद्धा यशस्वी व्हायचे, तर इथली पहिली पार्श्वभूमी, नागरिकांचे विचार काय, इथली राजकीय पार्श्वभूमी, इथलं राजकीय वातावरण काय. तर मी विचार केला की इथं हे 10-15 वर्षात डेव्हलप झालेला हा भाग आहे. इथं अनेक नागरिक, लाखो नागरिक गेल्या 8 ते 10 वर्षामध्ये इथं राहायला आलेले आहेत. सगळे नवीन आहेत, कोण सगळे व्यावसायिक आहे, कोण छोटे मोठे उद्योगधंदे करतात, किंवा ITCN जास्त आहे, म्हणजे एज्युकेटेड लोक जास्त आहे. ह्यांचं एकमेकाशी कनेक्शन नाहीये. म्हणजे तुम्ही एखाद्या फ्लॅट मध्ये राहत असाल तर तुमच्या शेजारच्या 4 फ्लॅट पैकी तुम्ही एखाद्याचं नाव सांगू शकता, शेजारच्याच. बिल्डिंग लांब झाली, सोसायटी लांब झाली, दुसरी सोसायटी अजून लांब झाली. जर तुम्ही गावाला असेल तर तुम्हाला गावातल्या प्रत्येक घरातल्या लोकांची नाव माहित असतात. मी विचार केला की इथं समस्या होत्या, खूप समस्या होत्या. पाणी नाही, रस्ता नाही, लाईट नाही, किंवा अनेक प्रश्न होते. इथं गार्डन नाही, टॉयलेट नाही, भाजी मंडई नाही, लोक संघटित नव्हती. मी सोशल मीडियाचा वापर करून प्रत्येक सोसायटीमध्ये मी माझी संघर्ष यात्रा पोहोचवली, त्यांना विश्वासात घेतलं. त्यांना इथले प्रश्न काय आहेत, तुमच्या सोसायटीमध्ये पाणी मोठ्या प्रमाणात, आमच्या भागात सांगायला तुम्हाला आश्चर्य वाटतं की 15-15 कोटी रुपयाचं पाणी वर्षाला लोक विकत घेतात. एवढी गंभीर परिस्थिती. पण ते बोलणार कोणाकडं, आवाज कोण उठवणार, कोण संघटित करणार. तर मी संघर्ष यात्रा एक व्यासपीठ बनवलं जिथं नागरिक आपले विचार आणि आपल्या समस्या सांगतील, आणि तो आवाज आम्ही महानगरपालिका असेल, हायकोर्ट पर्यंत आमची संघर्ष यात्रा गेली जनहित याचिकेच्या माध्यमातून. त्याचा विचार महापालिकेने घेतला, त्याचा विचार राजकीय पक्षाने घेतला, इतर आमच्या पक्षाने घेतला, माझा विचार झाला. ती खऱ्या अर्थाने एक माझी राजकीय सुरुवात, म्हणजे फर्स्ट इम्प्रेशन लास्ट इम्प्रेशन, एक जोरात मी पदार्पण राजकीय क्षेत्रामध्ये केलं त्या माध्यमातून. तुमचं स्वतःचं पण एक फाउंडेशन आहे, तर आम्ही जे हे फाउंडेशन उभं केलं आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगणार? अमोल पालोडकर फाउंडेशन पहिलं म्हणजे असं फाउंडेशन नव्हतं.
फक्त आमोलाडकर मित्र परिवारच्या माध्यमातून आम्ही काम करायचो किंवा आमच्या फॅमिलीच्या माध्यमातून आम्ही काम करायचो. आणि त्याला ठरवलं की काहीतरी आपण त्याला एक नाव दिलं पाहिजे. कारण राजकीय काम वेगळं आणि आपलं जे सामाजिक काम आहे त्याला मी मिक्स कधी करत नाही. त्यामुळे हे फाउंडेशन असंच चालत राहावं, ज्याला राजकीय कुठला स्पर्श झाला नाही पाहिजे किंवा त्याचा भविष्यात विचार राजकीय म्हणून नाही झाला पाहिजे म्हणून एक फाउंडेशन स्थापन केलं. त्याच्या माध्यमातून आम्ही अनेक कामं करतो. मग ट्री प्लांटेशन असेल, आम्ही आता उद्याच पंढरपूरची वारी आहे तर ती आमच्या फॅमिलीपासून 21 वर्ष होतील उद्या. आम्ही 21 वर्ष आले की दर जवळपास 250-300 कुटुंबांना मोफत पंढरपूरला घेऊन जातो. आज उद्याच येतील परत 2,500 कुटुंबाला दर महिन्याला मी अन्नधान्य मोफत वाटते. आणि तुमची स्पोर्ट्स फाउंडेशन स्पोर्ट्स फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही जे तरुण खेळाडू तयार होत असतात, कबड्डी आहे किंवा वैयक्तिक गेम कोणाचा डेव्हलप करायचा आहे. आज परिस्थिती अशी आहे की अनेक गरजू तरुण आहेत की ज्यांना काय फक्त खेळायचं असतं, फक्त किट पण नसतं, किट घेण्यासाठी सुद्धा पैसे नसतात. कधी त्यांना स्केटिंग खेळायचे पण स्केटिंग घ्यायला पैसे नाही, क्रिकेट खेळायचे तर किट नाही, कुठल्या क्लब मध्ये त्यांना जॉईन करायचं तिथे ऍडमिशन मिळत नाहीये, ते हेल्प करायचे किंवा अजून स्पर्धा भरवायच्या वेगवेगळ्या माध्यमातून. त्या अर्थाने स्पोर्ट्स फाउंडेशन आम्ही स्थापन केलं. सर तुमच्या म्हणजे फॅमिलीमध्ये शेतीचा बॅकग्राऊंड आहेच, तर आता आपल्या राज्यात जे शेतकरी आंदोलन चालू आहे म्हणजे शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा समस्या आहेत, सरकारने पण त्याच्याबद्दल प्रतिक्रिया अगदी दिली आहे, तर तुमची त्याबद्दल तुमचं मत काय आहे आणि तुमची भूमिका काय आहे? शेतकऱ्यांचा प्रश्न हा अतिशय महाराष्ट्राचा खूप सर्वात गंभीर प्रश्न आहे. जर तुम्ही माणसाल महाराष्ट्राचा काय आहे तर तो आहे शेतकऱ्यांचा प्रश्न. मी शेतकरी कुटुंबातला आहे पण शहराजवळची शेतीचा विषय वेगळा. पण अख्खा जो आपला महाराष्ट्र ज्या शेतकऱ्यांच्या जीवावरती आपल्याला 2 टायमाचं अन्न मिळते, एक नागरिकांची सुद्धा मानसिकता बदलली गेली पाहिजे की तुम्ही मॉलमध्ये जाता, तुम्ही कुठं कपडे खरेदी करता किंवा काय करता तेव्हा तुम्ही कुठल्या गोष्टीचा विचार करत नाही. पण एखादा समजा टोमॅटो 25 रुपये किलो झाला, कांदा 50 रुपये किलो झाला तर नागरिकांच्या प्रतिक्रिया, सर्वात महत्वाचं म्हणजे हमी भाव. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की हमी भाव मिळाला पाहिजे शेतकऱ्याला. आज शेतकरी जो आणि शेतीच तुम्ही जर विचार केला, प्रत्येक अन्नधान्य किंवा कुठलंही प्रोडक्ट शेतकऱ्याचं तिला खूप मोठी प्रोसेस आहे. त्याला जमिनीची मशागत करावी लागते, मग त्याला ठरवावं लागतं मी कुठलं पीक घ्यायचं. मग तो त्याच्या 25-30 ऑप्शन मधून एक पीक ठरवतो. समजा तो ठरवतो की टोमॅटो घ्यायचे, पण त्या टोमॅटोला ते लावल्यापासून टोमॅटो येईपर्यंत त्याची काळजी घ्यायची, त्याला पाणी द्यायचं, त्याला खत मारायचं 24 आवर्स. त्याला म्हणजे त्याला काही एक्सक्यूज नाहीये, त्याला तिथं काम करावंच लागतं, मेहनत घ्यावीच लागते. पण उद्या त्या टोमॅटोला काय भाव मिळणार आहे हे त्याला माहित नाही. आज एखाद्या बिल्डरने एखादा प्रोजेक्ट जर चालू केला तर त्याला माहिती आहे ना आम्हाला या इतका रुपये हमी भाव आहे. त्यासाठी जर व्यवसायाला हमी भाव असतो, प्रत्येक प्रोडक्टला हमी भाव आहे, कमीत कमी याच्या खाली तर प्राइस येणार नाही. आणि निश्चितच फडणवीस सरकार, भाजप सरकार याचा निश्चित विचार केला जाईल. कर्जमाफीने हा काय प्रश्न, कर्जमाफी फक्त तुम्हाला फर्स्ट एड आहे, लॉंग प्रोसेस. हा जो आजार जर नीट करायचा असेल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, मी शेतकऱ्यांच्या जवळपास मी तुम्हाला सांगतो की 12.5 लाख रुपये आम्ही मागच्या वर्षी 2 वर्षापूर्वी दहीहंडीच्या माध्यमातून आम्ही दुष्काळी दिला होता. पहिली आमची दहीहंडी होती अख्ख्या महाराष्ट्रामध्ये की आम्ही सर्वात जास्त मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दिला होता 12.5 लाख रुपये. त्यावेळी मी 15 कुटुंबाच्या घरी जाऊन आलो, बीडमध्ये जाऊन. मी स्वतः त्या भावना पाहिल्या. शेतकरी आत्महत्या का करतो? ठीक आहे, आज त्याचं कर्ज माफ झालं, उद्या तो परत का कर्ज घेणार नाही, कशावरून कर्ज घेणार नाही, तो कर्ज का घेतो ते सोल्युशन केलं पाहिजे. आणि आता जे देशभरात स्मार्ट सिटी प्रोजेक्टचे जे वार आहे, त्यात पहिला टप्पा पुण्यात पडला आणि त्याच्यामध्ये बालेवाडी हे निवडून गेला. तर तुमची या स्मार्ट सिटी प्रोजेक्टला समोर न्यायची काय नियोजन आहे आणि तुम्ही कसं या प्रोजेक्टला पाठिंबा देता आणि कसं याला समोर नेणार? आज तुम्ही 2 देश फिरता. मी आता परवा सिंगापूरला गेलो
त्याच्यानंतर मलेशियाला जाऊन आलो. मी एक नवीन शूज घेतला होता, तिथं बरं पाऊस पडत होता, पण माझा शूज कंबर सुद्धा अख्ख्या 8 दिवसामध्ये खराब झाला नाही. म्हणजे कचरा नाही, धूळ नाही, काय नाही. तिथे कुठं खोदाय चालू असेल तर त्याच्यावरती पाणी मारतं की धूळ उडून बाकीच्या गोष्टी. पहिली गोष्ट जेव्हा स्मार्ट सिटी म्हणजे मानसिकता नागरिकांची बदलली पाहिजे. सगळ्याच गोष्टी कॉर्पोरेशन किंवा सरकार करेल ह्या ह्याच्यात नाही राहिलं पाहिजे. काही हॅबिट्स ज्या बाहेरच्या देशात लोकांच्या सवयी त्यांनी लावून घेतलेल्या आहेत, जे त्यांच्या पिढीजात रुजलेल्या आहेत, त्यांना सांगायला पण लागत नाही की कुठं बोर्ड पण लावायला लागत नाही की इथं कचरा टाकू नका. गरज पडत नाही ना, कारण ते त्यांच्या ब्लड मध्येच ते भिनलेलं आहे. त्यामुळे आपल्या पुढच्या येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या गोष्टीची स्वच्छतेकडे सर्वात प्रथम महत्त्व दिलं पाहिजे. स्मार्ट सिटीच्या माध्यमातून या परिसरामध्ये गार्डन असतील, पब्लिक टॉयलेट्स असतील, प्लेग्राऊंड्स असतील, पब्लिक ट्रान्सपोर्ट असेल, या सर्व गोष्टींवरती भर देणार आहे. स्ट्रीट लाईट असतील, या सर्व गोष्टी अतिशय वेगळ्या पद्धतीने वेगळ्या एका प्रकारे नागरिकांच्या समोर देण्यात येणार आहे. तर आता बाणेर बालेवाडी एरियामध्ये खूप साऱ्या समस्या तर आहेतच. म्हणजे आमची जी शाळा आहे ऑर्किड स्कूल, तिच्यासमोर पार्किंगचा खूपच मोठा प्रॉब्लेम म्हणजे आला आहे समोर, की 3 लेनवर पालक पार्किंग करून ठेवतात आणि त्याच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांना म्हणजे प्रॉब्लेम होता. ॲम्ब्युलन्स एकदा अडकून गेली. म्हणजे तुम्ही नगरसेवक म्हणून म्हणजे त्याच्याकडे म्हणजे सोल्युशन तुमच्या मनात काही आहे का? तुमच्या ऑर्किड स्कूल मी तर माझ्यापर्यंत कधी समस्या सांगितली नाही, पण मला ही समस्या माहिती आहे की ट्रॅफिकच्या मधून. त्यांना मी कल्पना पण सुचवली की तुम्ही या तुमच्या स्कूलच्या बाजूला एखादी मोकळी जागा आहे, स्पेस ती रोडच्या पलीकडे असेल की जी पालिकेची जागा आहे, महानगरपालिकेची, फक्त तुम्ही सुचवा, ती जागा मी तुम्हाला पार्किंगसाठी अलॉट करून देतो असं मी त्यांना सांगितलं होतं. त्यांचं काय अजून मला उत्तर आलं नाही, पण तरी मी प्रयत्न करेल की तिथं आजूबाजूला कुठली एखादी महानगरपालिकेची जागा आहे की जिथं तुम्ही पार्किंग झोन करू शकता. स्कूल व्हॅन असतील, पॅरेंट्सच्या गाड्या असतील, मिटिंगच्या वेळेस तुम्ही त्यांना गाईडलाईन देऊ शकता की तुम्ही तिथे पार्क करूनच या. निश्चितच त्याचा परिणाम ट्रॅफिक कमी होण्यासाठी होईल. आणि मोठ्या प्रमाणात हाच प्रश्न आहे आपल्या परिसरामध्ये की पहिली गोष्ट, ज्या शाळा आहेत त्या शाळा कमी जागेमध्ये बसलेल्या आहेत. जागेचे रेट जास्त असल्यामुळे परिणाम शैक्षणिक संस्थांना सुद्धा त्या जागा मोठ्या मोठ्या घेणं या ठिकाणी परवडणार नाहीच. पण येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्कीच असा प्रयत्न करू की कुठली शाळा असेल जिच्या बाजूला एम्प्टी स्पेस ज्या आहेत त्या आपण ग्राउंडसाठी त्यांना देऊ शकतो, पार्किंगसाठी देऊ शकतो, जेणेकरून विद्यार्थी आणि पालकांना आजूबाजूला राहणाऱ्या नागरिकांना त्याचा त्रास होणार नाही. तर तुम्ही ऐकलं असेल 2 महिन्यापूर्वी बाणेरमध्ये तो मोठा ॲक्सिडेंट झाला होता आणि प्रश्न उचलला गेला होता डिवायडरच्या उंचीबद्दल. तर त्याच्याबद्दल काही अपडेट आहेत का तुमच्याकडे? काय ॲक्च्युली तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगतो की बाणेरचा जो मुख्य रस्ता आहे त्याला पर्यायी रस्ता आज आपल्याकडे नाही आहे. आणि रस्त्याची जर तुम्ही रुंदी पाहिली तर त्या दृष्टीने खूपच कमी रुंदी आहे. तो रस्ता येणाऱ्या काळामध्ये त्या रस्त्यासाठी आपल्याला खूप मोठ्या उपाययोजना येणाऱ्या काळामध्ये कराव्या लागणार. कारण पुण्याची शिवाजीनगरपासून हिंजवडीची मेट्रो सुद्धा त्याच रस्त्यावरतून जाणार आहे भविष्यामध्ये. त्यामुळं डिवायडर तर आहेच, डिवायडरपेक्षा अंडरपासची सुद्धा या भागामध्ये गरज आहे. जसे आपण फॉरेन कंट्रीमध्ये पाहतो की तुम्ही संचिती चौकामध्ये जसे पाहता, अंडरपास जागोजागी केले, चौकामध्ये सिग्नल लागत नाही, ट्रॅफिक जाम होत नाही. आणि जे रोडचं रोटेशन आहे म्हणजे बालेवाडीतले काही रोड जर पूर्ण झाले तर ते डायरेक्ट हिंजवडीला, वाकडला कनेक्ट आहेत, औंधला कनेक्ट आहेत. म्हणजे रोडचं रोटेशन जर कंप्लीट झालं तर त्या मुख्य रस्त्यावरती लोकांचा वावर कमी होईल, लोकांना पर्यायी ऑप्शन भेटतो. मग थोडं लांब जावं लागलं तरी माणूस ड्राईव्ह करतो कारण त्याला ट्रॅफिक लागत नाही. पर्यायाने त्याचा परिणाम मेन रोडवरच्या ट्रॅफिकचा जो लोड आहे तो निश्चितच कमी होईल. त्यासाठी बाकीचे रोटेशन रोडचे कंप्लीट होणं गरजेचं आहे. तर आम्हाला अजून एक जाणून घ्यायचं होतं तुमच्याकडून की हे जे जनसंपर्क कार्यालय जे आहे आपलं, त्याच्यामध्ये त्यातली प्रोसिजर कशी असते? म्हणजे की कारण की खूप मिडल क्लासमधले लोक येतच नाहीत तिथे. नाही, लोकांना समस्या जेव्हा जाणवतात तेव्हा लोक मग येतात. म्हणजे आता मला सांगायला तो मला आनंद वाटतो की आजपर्यंत 50,000पेक्षा जास्त लोकांची कामं मी माझ्या ऑफिसमधून केलेली आहे. त्याचं रेकॉर्डसुद्धा माझ्याकडे आहे. माझ्या ऑफिसमध्ये अनेक मोठे नेते येतात. ते म्हणतात की महाराष्ट्रामध्ये आम्ही अशा पद्धतीचं ऑफिस जे कार्यरत आहे
असं पाहिलं नाही की जिथे नागरिकांची छोटी छोटी कामं असतील, पॅन कार्डपासनं ड्रायव्हिंग लायसन, पासपोर्ट, इन्कम टॅक्स, सिनियर सिटीजन, जन्माचा दाखला, मृत्यूचा दाखला, अजून अनेक रेशनिंग कार्ड असेल, अजून अनेक म्हणजे मला सांगता यायचे नाही एवढी कामं या ऑफिसमधनं होते. प्लंबर आहे, इलेक्ट्रिशियन आहे, मॉस्किटो फॉगिंग मशीन आहे, ई रिक्षा आहे, अशा अनेक सुविधा आपण या ऑफिसच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत देतोय. सर, तुम्ही आम्हाला आज भेटलात आणि आम्ही आशा करतो की पॉलिवेअर आणि आपलं दोघांचा संबंध आणि लोकांच्या कार्यासाठी सुरू राहील. धन्यवाद. नक्कीच तुमचं पॉलिवेअर तुमच्या पुणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात तुमचं नेटवर्क वाढवू अशा शुभेच्छा. तुम्ही तरुण आहात, अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही माझी मुलाखत घेतली. सर्व विषय तुम्ही जवळपास टच केले, सर्व विषयांना. आणि समस्येवरती, प्रश्नांवरती तुम्ही जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेशन करा. नागरिकांच्या समस्या सर्व स्तरातील, सर्व घटकांच्या, आणि त्याच्या माध्यमातून नागरिकांच्या समस्यासुद्धा आमच्या सारख्यांपर्यंत पोहोचल्या तरी तुमच्या माध्यमातून समाजकार्य झाल्यासारखंच होईल. कारण समस्या आज चौथा स्तंभ आपण म्हणतो पत्रकारिता किंवा मीडियाला, तो आहेच. कारण त्याच्यामुळेच अनेक प्रश्न या देशामध्ये असतील, आपल्या महाराष्ट्रामध्ये, शहरामध्ये सुटतात, समोर येतात. त्यामुळं निश्चितच तुमचा सुद्धा फायदा या समाज व्यवस्थेमध्ये आपल्या होईलच अशी आशा वाटतो. तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. धन्यवाद.